ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजकीय अस्तित्वासाठी टिकलीवाल्याची केविलवाणी धडपड. शिरो तालुक्यातील पूर्वेकडील गावामध्ये चर्चेला उधाण. शिरोच्या पूर्वेला असणाऱ्या एका गावातील लोकनियुक्त राहिलेल्या एका माजी लोकप्रतिनिधीने स्वतःची राजकीय पडझड झाल्यानंतर राजकीय अस्तित्वासाठी सुरुवातीला धनुष्यबाण कमळ, त्यानंतर चळवळीकडे मोर्चा वळवल्याने शिरो तालुक्यातील पूर्वेकडील गावांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. शिरोळ तालुक्यातील पूर्वेकडे असणाऱ्या गावामध्ये गेल्या 5 वर्षापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नशिबाने मिळालेल्या पदाच्या जोरावर आपले हित साध्य करत लोकांचे कल्याण नव्हे तर स्वतःचे कल्याण करत लोकप्रतिनिधी म्हणून नावारूपाला आलेल्या कार्यकर्त्यांची राजकीय दुरावस्था झाली असून यापूर्वीच्या सर्वच नेत्यांना चुना लावत आता चळवळीत भाग घेतला आहे. गेल्या काही निवडणुकीत याच कार्यकर्त्याने चळवळीत टिकलं पाहिजे अशी टीका राष्ट्रीय स्तरावरील चळवळीत असणाऱ्या एका नेत्यावर केली होती. आता त्याच नेत्याची चळवळ टिकली पाहिजे म्हणून त्या राष्ट्रीय नेत्याला पायघड्या घालत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. याच कार्यकर्त्याचे सल्लागार रात्रीच्या वेळेला सल्ले देत असल्याने अशी वेळ राजकीय अस्तित्वहीन झालेल्या कार्यकर्त्यावर आली आहे. वारंवार पक्ष बदलणाऱ्या या कार्यकर्त्याला तालुका पातळीवरील नेते याची वाकडी चाल ओळखून आहेत. यामुळे तालुका पातळीवर कोणच किंमत देत नसल्याने राजकीय अस्तित्वहीन झालेला कार्यकर्ता आपल्या राजकीय अस्तित्वासाठी केविलवाणी धडपड करत असल्याचं चित्र शिरोळ तालुक्यातील पूर्वेकडील असणाऱ्या एका गावामध्ये आहे. महानकर न्यूज साठी इजाज खान पठाण कुरुंदवाड.